नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 15 फेब्रुवारी 2022, वार मंगळवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. रविवारी रात्री पुन्हा शहरात एकाची धारदार शस्त्राने केली निर्गुण हत्या. दोघांना पोलिसांनी सोमवारी घेतले ताब्यात. दिवसामध्ये अल्पवयीन बालकांचा अश्लील व्हिडिओ बनवून व्हायरल केल्याची घडली धक्कादायक घटना. दिवसा पोलिसांनी आरोपींना घातल्या बेड्या. जिल्ह्यात उडाली खळबळ. जोगधर्मार्थ आयुर्वेद व पंचक्रम रुग्णालयाचे केले उद्घाटन. परमपूज्य जितेंद्र महाराजांचे झाले प्रवचन. 5 दिवसानंतर मनपा कार्यालयाचे दारे उघडली, कामाला झाली सुरुवात. तिवसा भातकुळी नगरपंचायत अध्यक्षपदाची सोमवारी झाली निवडणूक. तिवसा येथे काँग्रेसचे योगेश वानखडे तर भातकुलीत युवा स्वाभिमानच्या योगिता कोलटके यांची लागली वर्णी. आपण बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक. किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए अम्बा स्टेनलेस स्टील किचन ट्रॉली आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम. ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी. आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. अम्बा स्टेनलेस स्टील किचन ट्रॉली, दस्तूर नगर चौक के पास, MIDC रोड, अमरावती, महाराष्ट्र. संपूर्ण लग्न बसता आराधना जवाहर रोड अमरावती. ब्रेक नंतर बघूया सविस्तर बातम्या. मनपायुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांच्यावर महिलांनी शाई फेकल्या प्रकरणात आमदार रवी राणा यांना सुद्धा आष्टीकर यांनी दोषी ठरविले. आमदार राणासह 10 जणांविरुद्ध राजापेठ पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, मात्र या प्रकरणात गेल्या 3 ते 4 दिवसांनी पुन्हा आमदार रवी राणा यांनी रोकटोक प्रतिक्रिया दिल्ली येथून प्रसारमाध्यमांना दिली आहे. आमदार रवी राणा यांच्यावर सुद्धा कलम 307 गुन्हा दाखल केल्यानंतर काही प्रसारमाध्यमातून आमदार राणा फरार असल्याची माहिती राणा यांना मिळाल्याने त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मी फरार नाही, मी विकास कामे घेऊन दिल्ली येथे आलो आहे. मुख्यमंत्रींसह अमरावतीच्या पालकमंत्री यांच्या दबावाने पोलीस आयुक्तांनी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत. पोलिसांनी कधीही बोलावले तर मी सहकार्य करायला येणारच. मला अटक व्हावी असे मुख्यमंत्री यांना वाटत असेल तर पोलीस दिल्ली येथे पाठवा, अशी रोकटोक प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी व्यक्त केली आहे. पाहूया आमदार रवी राणा काय म्हणतात ते. 9 तारखेला अमरावतीला जी घटना झाली त्या दिवशी मी दिल्लीला होतो. दिल्लीला असताना त्या घटनेमध्ये माझा कुठलाही संबंध नाही. जेव्हा मला मीडियामध्ये माहीत झालं की मला 307 गुन्हा माझ्यावर दाखल केला आणि 307 गुन्हा दाखल झाल्यानंतर मी त्यांना माझं बोर्डिंग कार्ड, तिकीट बुक केलेली तारीख आणि मी या ठिकाणी दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली की खोटा गुन्हा माझ्यावर दाखल झाला 307 सारखा गंभीर. मला राजकीय फसवण्याचा मोठ्या प्रमाणात रणनीती सुरू आहे. मुख्यमंत्र्यांचं प्रेशर, अमरावतीच्या पालकमंत्र्यांचं प्रेशर पोलिसांवर आणि अमरावतीच्या CP यांनी खोटा गुन्हा दाखल केल्यामुळं, पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केल्यामुळं मी पूर्णपणे निर्दोष आहे. मी कुठेही फरार झालेलो नाही आहे. पोलीस मला शोधत आहे असा प्रश्नच येत नाही. जेव्हा पोलीस मला बोलवतील तेव्हा मी त्यांना तिथे यायला तयार आहे. अमरावतीला त्यांना सहकार्य करायला तयार आहे. मी अमरावतीच्या डेव्हलपमेंटबद्दल काही विषयाच्या बैठकी दिल्लीमध्ये होत्या, त्या संदर्भात मी दिल्लीला आलेलो आहे. आज सुद्धा रेल्वेची बैठक मी घेतली, त्या बैठकीमध्ये रेल्वेच्या गेलो होतो, त्या ठिकाणी काही अमरावतीचे इश्यू होते ते तिथे मांडले आणि आज सुद्धा मी दिल्लीमध्ये आहे. म्हणून मी फरार नाही आहे. ज्या मीडियामध्ये चुकीच्या बातम्या चालू आहे त्या बंद केल्या पाहिजे.
जेव्हा पोलीस मला बोलवतील तेव्हा मी याला तयार आहे आणि मुख्यमंत्र्याला वाटते की मला अरेस्ट केलं पाहिजे तर दिल्लीला पाठवा पोलीस, मी अरेस्ट व्हायला सुद्धा तयार आहे. जुन्या आर्थिक देवाणघेवाण तसेच अवैध धंद्याच्या वादात एकावर 3 ते 4 आरोपींनी रविवारी चाकू गंगवाने जीवघेणा हल्ला करून हत्या करण्यात आली तर आरोपी तेथून पसार झालेत. ही घटना शहरातील नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतील बिस्मिल्ला नगरमध्ये रविवारी रात्री घडली. या घटनेत सहभागी आरोपीच्या शोधात पोलीस रात्रीपासूनच मार्गावर असताना सोमवारी 2 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र यात आणखी 2 आरोपी पसारच आहेत. शहरात अनेक दिवसांनंतर पुन्हा खून केल्याची घटना रविवारी रात्री घडली. लग्न कार्यात गेलेल्या बिस्मिल्ला नगर येथे राहणारा अजमत खान हसन खान याच्यावर चाकूसह गंगवाने जीवघेणा हल्ला करण्यात आला. जुन्या वादातून अवैध धंद्यांवरनं त्याच्यावर हल्ला केल्याची चर्चा घटनास्थळी दिसून आली. यात 4 हल्लेखोरांनी तीक्ष्ण हत्याराने हमला करून बाहेर गावी फरार झाले होते. इकडे नागपुरी गेट पोलिसांनी मृतकांच्या भावाच्या तक्रारीवरनं खुनाचा गुन्हा दाखल करून रविवारी रात्रीपासूनच वेगवेगळ्या दिशेने आरोपीच्या शोधात रवाना झाले होते. यातच पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यावर आरोपी शेख रिजवान शहा उस्मान शहा आणि शेख शाहरुख शेख निसार या दोघांना बाहेर गावातून ताब्यात घेण्यास पोलिसांना यश प्राप्त झाले. मात्र यातील शेख गोलूसह शेख जुबेर अद्यापही फरारच आहे. त्यांच्या शोधात सुद्धा पोलिसांचे वेगवेगळे पथक ठिकठिकाणी रवाना झाले आहेत. नागपूर गेट पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम यांच्या नेतृत्वात पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. अजमत खान याची हत्या कोणत्या कारणामुळे करण्यात आली याची सत्यता आता समोर येण्याची शक्यता आहे. जोग चॅरिटेबल मेडिकल रिलीफ फंड संस्थाने तहसील कार्यालयासमोर आयुर्वेदिक रुग्णालया वतीने नागरिकांना अत्यल्प दरात रुग्णसेवा देण्यात येणार अशी माहिती पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली. तसेच आयुर्वेदिक व्यासपीठ सेवा प्रकल्प वतीने जुन्या योग धर्मार्थ रुग्णालयाच्या नवीन वास्तूचे उद्घाटन 14 फेब्रुवारीला सायंकाळी श्रीनाथ पीठाधीश्वर जितेंद्रनाथ महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. अमरावती शहरात जोग धर्मार्थ दवाखाना गेल्या 102 वर्षांपासूनच नागरिकांना सेवा देत आहे. या ठिकाणी आता पंचक्रम विभाग ड्रेसिंग आणि आयुर्वेदिक उपचाराकरिता हे रुग्णालय संस्थेने सज्ज केले आहे. या नूतन इमारतीचे भूमिपूजन अंजनगाव सुर्जे येथील श्रीनाथ पीठाधीश जितेंद्रनाथ महाराज यांच्या हस्ते करण्यात आले होते. आता याच जोगधर्मात आयुर्वेदिक रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन जितेंद्रनाथ महाराज यांच्या हस्ते मंगळवारी सायंकाळी करण्यात आले. या उद्घाटन दरम्यान प्रास्ताविक विलास मराठे व आभार प्रदर्शन डॉ अतुल आळशी यांनी केलेत. त्याचबरोबर आपल्या प्रवचनाने श्रीनाथ जितेंद्रनाथ महाराजांनी उद्घाटन समारंभाला शोभा आणली. या प्रवचनात पीठाधीश जितेंद्रनाथ महाराजांनी पौराणिक काळातील आयुर्वेदाचे महत्व सांगितले. त्याचबरोबर आजच्या काळात ही संस्कृती लुप्त होत चालली आहे असे कथितही केले. बडनेरा येथे युवाचार्य भगवंत पूज्यश्री महेंद्र ऋषीजी महाराज साहेब व सेवाव्रती गुरुदेव पूज्यश्री हितेंद्र ऋषीजी साहेब यांच्या मधुर वाणीत 12 व 13 फेब्रुवारीला धार्मिक प्रवचन सादर करण्यात आले होते. यानंतर अमरावती येथील श्री वर्धमान स्थानक भवन या ठिकाणी ही 3 दिवस धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. पूज्यश्री महेंद्र ऋषीजी महाराज साहेब यांच्या मधुर वाणीचा श्रावक श्राविका लाभ घेणार आहेत. हे परमात्मा मुझे और आने दे, मैं हित कर दे को देश संभव से सहन कर सको, ऐसी शक्ति दे इस भावे में जितने मेरे कर्म खपा लो उतना अच्छा है. आज मुझे समझ है कि मैं उस वेदना को सहन कर सकती हूँ. आगे मैं परवश हो जाऊंगी, उस वेदना को सहन करने की क्षमता मुझ में नहीं रहेगी, फिर मेरे कोई अशुभ कर्म उदय जाएंगे, मेरे और अशुभ कर्म उदय नहीं जाएंगे. मैं उस वेदना को संभव से सहन कर सकूं, मेरे कर्मों की निर्भर बस यही. हमारे भाव ऐसे होने चाहिए कि हम अभी इस समय में हमारी सारी चीजें जो है वो अनुकूल है. हम हर तरह से संयम के लिए क्या कर सकते हैं, प्रिपेयर हो सकते हैं, संयम ले सकते हैं, कोई दिक्कत नहीं है. थोड़ी बहुत कुछ पाठ की अड़चन होगी वो हम दूर कर देंगे. हम इन्हें नहीं कहेंगे कोई भी जिनके पास आप लेना चाहो, मेरा ऐसा नहीं कहने की हमारे पास, लेकिन कभी भी लोग कहेंगे लोग छोटे
तपोवन परिसरातील अंतर्गत रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था असल्याने या रस्त्यावरून आवागमन करताना अनेक अडचणी उद्भवत होत्या. या गंभीर बाबीकडे आमदार सुलभा खोडके यांनी लक्ष देऊन परिसरात वाढत्या नागरी वसाहती भागात पायाभूत सुविधांच्या उपाययोजनांवर भर देऊन माधवी विहार योगी राजनगर भागात 42 लाख निधीतून रस्ता निर्मितीचा शुभारंभ करण्यात आला. त्यामुळे या भागात नव्याने नागरी लोकवस्ती उदयास आल्या आहेत. तपोवन भागात नव्याने नागरी लोकवस्ती उदयास आल्या आहेत. मात्र स्थानिक परिसरातील अंतर्गत रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था असल्याने या रस्त्यावरनं आवागमन करताना अनेक अडचणी उद्भवत होत्या. या गंभीर बाबीकडे आमदार सुलोभा खोडके यांनी लक्ष देऊन परिसरात सुसज्ज रस्त्यांचे विस्तीर्ण जाळे पसरवण्याकरिता मूलभूत सुविधांतर्गत 42 लाख इतका निधी उपलब्ध करून दिला आहे. शनिवारी 12 फेब्रुवारीला सुलोभा खोडके यांच्या हस्ते भूमिपूजन करून विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. मूलभूत सोयीसुविधांच्या विकास कामांच्या विशेष अनुदानातील 42 लाख निधीतून तपोवन परिसरातील माधवी विहार भागात 17 लाख निधीतून रस्त्यांचे डांबरीकरण करण्यात येणार आहे. तर योगी राजनगर भागात 24 लाख निधीतून अंतर्गत रस्त्यांचा नवी चकाकी येणार आहे. यावेळी आमदारांनी भूमिपूजनाची औपचारिकता साधली. यावेळी स्थानिक नागरिकांच्या वतीने आमदार सुलभा खोडके यांचे स्वागत करून अभिनंदन करण्यात आले. आमदारांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या. अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे राहणाऱ्या 3 युवकांनी ओळखीच्याच 9 व 11 वयाच्या 2 बालकांचा अश्लील व्हिडिओ तयार केल्याचा धक्कादायक माहिती समोर आली आहे. गावातीलच तिघांनी अश्लील व्हिडिओ तर बनवले, मात्र त्यांनी हा अश्लील व्हिडिओ व्हायरलही केला. हा धक्कादायक प्रकार पीडित बालकांच्या पालकांना माहिती होताच त्यांनी तिवसा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हे दाखल करून तिघांनाही अटक केली आहे. अमरावती जिल्हा हा आपुलकी दया आणि सभ्य संस्कृत नावाने सर्वत्र ओळख आहे. मात्र या जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात एका अश्लील किळसवाणी आणि संताप व्यक्त करणारी घटना घडली. एरवी सर्वांना आपला डायलॉग तयार करण्याचा रॅप यासह अल्बम व्हिडिओ बनविण्याचे वेड लागल्याचे सर्वत्र दिसून येत आहे. अशाच 2 बालकांना व्हिडिओ तयार करायचे सांगून त्यांचे अश्लील व्हिडिओ बनविण्याचा किळसवाणा प्रकार तिवसा या गावात घडला आहे. तिवसा येथील रहिवासी 3 युवकांनी परिचित 2 बालकांना 8 दिवसापूर्वी दुपारी 2 ते 2:30 वाजताच्या दरम्यान गावातीलच एका ठिकाणी नेले. आपण नवीन प्रकारचा व्हिडिओ तयार करू असे या तिघांनी 2 बालकांना सांगितले. त्या बालकांना अश्लील कृत्य करण्यासही सांगितले आणि त्यानंतर या तिघांनी 2 बालकांचा एकत्रितपणे अश्लील व्हिडिओ तयार केला. त्यानंतर पीडित मुलांच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास आता पोलीस करीत आहेत. 12 फेब्रुवारी 2022 रोजी तिवसा शहरातील एका फिर्यादी वडिलांनी त्यांच्या 2 मुलांविरुद्ध गावातील 3 मुलांनी अश्लील व्हिडिओ करून समाजमाध्यमं प्रसारित केल्याची तक्रार तिवसा पोलीस स्टेशन येथे दिल्याने त्यासंदर्भात माहिती तंत्रज्ञान कायदा व पोक्सो कायद्याविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्यातील 3 आरोपींना ताब्यात घेऊन तात्काळ अटक करण्यात आली आहे. आज रोजी त्यांना माननीय विशेष न्यायालय अमरावती येथे हजर करण्यात येणार आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जितेंद्र जाधव चांदूर रेल्वे हे करीत आहेत. मेळघाटातील जलजीवन योजना मिशन कामाच्या बट्ट्याबोळ प्रकरण गाजले असताना निकृष्ट काम करणाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार दिसून आली. मात्र अद्यापही धार्मिक पंचायत समिती अंतर्गत जलजीवन मिशनची कामे आजही रखडलेली दिसून येत आहे. या प्रकरणात जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहे. धारणी दौऱ्यादरम्यान अमरावती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांनी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या नियमबाह्य व निकृष्ट कामासंबंधित भविष्यात कायदेशीर कडक कारवाई करण्याबाबत सांगितले आहे. म्हणून धारणी पंचायत समिती अंतर्गत केले गेलेल्या कामासंबंधितावर कारवाईची टांगती तलवार आता दिसून येत आहे.
धार्मिक पंचायत समिती अंतर्गत जलजीवन मिशन मध्ये करण्यात आलेले वैयक्तिक नळजोडणीचे काम आजही जसेच्या तसेच दिसून येत आहे. प्रसारमाध्यमांमध्ये बातमी प्रकाशित करून आणि वरिष्ठ प्रशासनाने दखल घेतल्यानंतरही वैयक्तिक नळजोडणीच्या नियमबाह्य आणि निकृष्ट कामात संबंधित कंत्राटदाराने सुधार केल्याचे दिसून आले नाही. परिणामी आगामी उन्हाळ्यात मेळघाटात पुन्हा एकदा ग्रामीण क्षेत्रातील मेळघाटवासियांना पायपीट करून भटकंती करून पिण्याचे पाणी आणावे लागणार. परिणामी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे स्वप्न हर घर नल से जल हे मेळघाटात भंग होणार हे मात्र नक्की. आता संबंधित जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग धारणी भविष्यात जलजीवन मिशन अंतर्गत केली गेलेली कामे कशी दुरुस्त करून घेणार याकडे समस्त ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. अमरावती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार धारणी पंचायत समिती अंतर्गत जलजीवन मिशनच्या कामासंबंधित निर्देश दिले आहे. वैयक्तिक नळजोडणीचे काम शासन निर्णयानुसार करून ग्रामस्थांना हर घर नल से जल असे उद्दिष्ट पूर्ण झाले पाहिजे. असे झाले नाही तर संबंधित अभियंता, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि गटविकास अधिकारी, सर्व जबाबदार अधिकारी, कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाणार असे जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी सांगितल्यावर संबंधितांचे धाबे दणाणले आहेत. धारणीहून शकील अहमद, सिटी न्यूज प्रतिनिधी. काल विशेष सर्वसाधारण सभा होती जिल्हा परिषदची, त्यात हा विषय आला होता. धारणीला आणि चिखलदारा तालुक्यात भरपूर जनजीवन मिशनमध्ये भ्रष्टाचार झाला, त्याच्यात आपण एक स्पेशल बैठक लावली आहे जलजीवनसाठी आणि धारणी आणि चिखलदारासाठी. त्या मीटिंगमध्ये जे काही व्हायचं ते आपण सर्व विषय त्याच्यावर घेऊ, पण त्याच्यात आमच्या संजय भाऊ, आदे भाऊनं आणि बऱ्याचशा आमच्या जिल्हा परिषद सदस्यांनी तक्रार दिल्या, त्याच्यावर आपण चौकशी लावली. चौकशी आणि जे काही दोषी ठरत त्यांच्यावर आपण कारवाई करू. भाऊ, सध्या परिस्थितीमध्ये जे अभियंता आहे ते म्हणत आहे की आम्ही MB रेकॉर्ड केली नाही आहे आणि त्यांनी हात वर केला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे कितपत योग्य आहे भाऊ? कारण की ते जे तांत्रिक बाब म्हणून तेच आहे, तर त्यांनी ते काम सुरू असताना लक्ष द्यायला पाहिजे होतं. जे आता चौकशी लावली आहे, चौकशी लावल्यानंतर त्याच्यात डेप्टी इंजिनियर असो, वॉटर सप्लायचा जेई असो, जो कोणी दोषी असो त्याच्यावर सर्वांवर कारवाई होईल. मेळघाट जेथून कोरोनासारख्या विषाणूजन्य साथीच्या काळातही हजारो मजूर दरवर्षी रोजगाराच्या शोधार्थ परप्रांतात निघून जातात, त्यास मेळघाटातल्या गावोगावी राज्य शासनाच्या कामगार कल्याण आयुक्तांकडून मनरेगाच्या कामावर राबवणाऱ्या मजुरांसाठी मध्यान्न भोजन म्हणून जेवणाची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी आदिवासींच्या हितचिंतनकांकडून करण्यात येत होती. त्यामुळे नुकतीच ती मागणी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आली आहे. संपूर्ण जिल्हाभर आणि धारणीसारख्या दुर्गम भागात शेवटच्या टोकावर काम करणाऱ्या मजुरांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. मनरेगातून राबणाऱ्या मजुरांचे अन्न त्यांच्या तोंडाचा घासभर तुकडा बनण्याच्या पूर्वीच ते अन्न शिडे बनले. धारणी तहसील अंतर्गत येणाऱ्या रोहिणीखेडा आणि उकुपाटी येथे मनरेगा अंतर्गत काम करणाऱ्या मजुरांना कामगार कल्याण आयुक्तांकडनं ठेका पद्धतीतून पुरवण्यात येणारे शिडे अन्न मजुरांकडून परत करण्यात आले आहे. मैं उषा नितिन गावंडे बोल रहा हूँ. हम यहाँ पे कंठी काम करने आता रोज, तो हमको बोले कि हफ्ते में खाना तुमको मिलेगा, तो रोज का खाने मिलेगा, तो क्या बोलते रहे वो जो कागज भर ये फॉर्म भरने गया तो हमारे से दो दो सौ रुपये मांग लिए लिया गए. काय के 200 रुपये लिए तुम्हारे से? खाने का. और अभी खाना आया हमारे लिए तो वो खाना सब खराब हो गया. अब वो अब मजदूर उन सब भूखा प्यासे बैठा है वहाँ पे खाने के पास. काम चालू है और यहाँ पर जो खाना आया है, खाने से पहले हमें फॉर्म भरने को बोला है और फॉर्म भरते समय 100 रुपये जमा करने को बोला है, यानी कि एक संख्या का 100 रुपये, यानी कि हम दो जन हमारे घर के काम करते हैं तो हमारे से 200 रुपये लिया है और खाना बराबर नहीं है. ये खाना जिसने भी भेजा है वो पहले खाए और इसके बाद में हम खाएंगे. और मजदूर हम जो काम कर रहे हैं यहाँ पर सुबह से भूखा है, अभी 4-5 बज चुके हैं, ये समय में यहाँ पर खाना पहुँचा है. जिल्ह्यांची जबाबदारी सांभाळणारे कामगार आयुक्तालयाच्या वतीने मेळघाटातील मजुरांसाठी पुरवण्यात येणाऱ्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली असली तरी अधिकृत सूत्रांकडून प्राप्त करण्यात आलेल्या माहितीनुसार पुरवण्यात येणाऱ्या अन्नामध्ये बरीच तफावत असून पोषक तत्वाचे प्रमाण अत्यंत कमी आहे.
मजुरांसाठी जो स्वयंपाक केला जात आहे तो येथून धारणी पासून तब्बल 200 किलोमीटर दूर अंतरावरून शिजवून आणण्यात येत आहे। त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात हे अन्न मजुरांपर्यंत पोहोचण्यापूर्वीच खराब व शिळे होत आहे। रोहिणी खेडा येथून मनरेगावर राबणाऱ्या मजुरांकडून शिड्या आणण्याची तक्रार स्थानिक जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मण्णादार शिंबे यांना अवगत करण्यात आली व त्यांच्या मार्फत ही माहिती गटविकास अधिकारी महेश पाटील यांच्यापर्यंत देण्यात आली आहे। या फिर धारणी में सेंटर रखे। मैं मन्नादार सिंबे, महाराष्ट्र जनक्रांति सेना के संस्थापक अध्यक्ष। आज हम रोनीखेड़ा गांव में विजिट दी, तो जो विजिट देने के बाद जो हमने देखा है यहाँ पे, जो कामगार मंत्रालय के द्वारा जो खाना जो भोजन की व्यवस्था किया है यहाँ के मजदूर मेलघाटवासी के गोर गरीबों के लिए, तो आज हमने देखा है कि एकदम निष्कर्ष दर्जा बोल तो खाने से वास आ रहे, तो यहाँ से स्पष्ट हो जाता है कि कामगार मंत्रालय जो मेलघाट के गोर गरीब मजदूरों के लिए जो व्यवस्था कर रहे हैं वो सिर्फ दिखावा है। कुछ ही दिन पहले अकोले जिले के पालक मंत्री बच्चूकोड़ महोदय ने पोटेलावा गांव में उद्घाटन की है, खाने के अच्छा खाना देंगे करके गोर गरीब को खाना दिया। अगर अगली बार भी इस तरह का अगर खाना निष्कर्ष दर्जे का खाना देंगे तो हम मेलघाट के भूमि से बच्चूकोड़ महोदय को चैलेंज करना चाहते कि ये निष्कर्ष दर्जे का खाना सब मेलघाट वासियों मिलकर इनको खिलाएंगे, पहले ये खाएंगे इसके बाद हम खाएंगे, ये उनको हम बता देना चाहते। और सचमुच में इस मेलघाट के रहने वाले जो गोर गरीब मजदूर भाइयों का इन लोग भला चाहते हैं, उनकी जिंदगी बदल दे, इनकी जिंदगी सुधर जाए या आर्थिक रूप से सक्षम जाए, हमें इनके खाना नहीं चाहिए। हम इतना भूखमरी लोग नहीं है, हमारे जो आज वर्तमान में जो महंगाई है वो महंगाई के हिसाब से ये लोग हमारे जो पगार है जो 238 मिल रहे वो हमको 1000 रुपये या 500 रुपये तक करे, यह हमको करना चाहिए। यह हमारी मांग है बेलघाट वासियों के माध्यम से, और इस तरह का खाना अगर अगली बार और देंगे तो हम इनको इन्हीं की भाषा में जवाब दे रहे देना चाहते, आपके चैनल के माध्यम से हम बता देना चाहते। त्यामुळे निकृष्ट व दर्जाहीन अन्नाबाबत आता मनरेगा अंतर्गत मजुरांना अन्न कसे पुरवले जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे। धारणीहून शकील अहमद, सिटी न्यूज प्रतिनिधी। एक नजर अन्य महत्त्वाच्या बातम्यांवर। प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत अचलपूर व चांदूर बाजार तालुक्यात विविध विकास कामांना चालना देण्यात आली आहे। त्याअंतर्गत कुर्हा येथे भालेवाडी ते करसगाव ते कल्लोडी ते कुर्हा या रस्त्यासाठी 3,55,00,000 रुपये निधीतून रस्ता विकास कामाचे भूमिपूजन राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आले। ग्रामीण भागात रस्त्यांचे जाळे निर्माण व्हावे यासाठी सातत्याने प्रयत्न होत आहेत। रस्त्यांच्या अनेक कामांना चालना देण्यात आली आहे, त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी चांगली सुविधा निर्माण होईल, ही कामे वेळेत पूर्ण व्हावीत व प्रत्येक कामाची गुणवत्ता राखली जावी असे निर्देश बच्चू कडू यांनी दिलेत। विज्ञानाने विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणात क्रांती केली आहे। प्रत्येक क्षेत्र तंत्रज्ञानाने व्यापले आहे, त्यामुळे काळानुसार विवाह पद्धतीतही आमूलाग्र बदल झाला आहे। हायटेक विवाह सोहळ्यामुळे लग्न खर्चात वाढही झाली आहे। मात्र तिवसा तालुक्यातील शिरसगाव मोझरी येथील विशाल कांबळे या नवरदेवाची वरात चक्क बेलबंडीवरून काढल्याने वऱ्हाडी पाहुण्यांसाठी ग्रामीण भागात सर्वत्र आकर्षणाचा विषय ठरला आहे। या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा पारंपरिक विवाह सोहळ्याचे दर्शन झाले असून 14 फेब्रुवारीला शिरसगाव मोझरी ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंजातून महासमाधीचे दर्शन घेऊन थेट वधूच्या गावी अनकवाडी येथे पोहोचली। अशा या वरातीची परिसरात दिवसभर चांगलीच चर्चा रंगली। पण बघतोय की हल्ली आपण बघतोय की गाड्यांनी बुलेटने आणि हेलिकॉप्टरनी विवाह सोहळे पार पडले आहे, परंतु आज मनात अशी कल्पना आली की आपण का नाही आपण बैलबंडीने विवाह सोहळा साजरा करू शकतो, म्हणून कल्पना आली आणि ती घरच्यांसमोर मी मांडली, माझ्या मित्रांसमोर मांडली, त्यांनी या सगळ्या गोष्टीला होकार दिला आणि त्यांच्यामुळे हा बैलबंडीचा उपक्रम आम्ही राबवू शकलो। यामुळे प्रदूषणाची हानी नाही झाली, पैशाचा लागणारा जो खर्च आहे लग्नाला तो सुद्धा झालेला नाही आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातली असल्यामुळे आमच्याकडे बैलबंडी असल्यामुळे आम्ही बैलबंडीने जाण्याचा हा वधूकडे जाण्याचा निर्णय घेतला। सध्या सर्वत्र लग्नाची धामधूम सुरू आहे, रखरखते ऊन अंगावर झेलत विवाह सोहळे मोठ्या गाजावाजात पार पडत आहेत। लग्न म्हटले तर 3-4 लाख रुपये सहज खर्च होतात, त्यात लग्नाची वरात न्यायला नवरदेवाकडून हायटेक 4-चाकी वाहन सजवून वरात वाजत गाजत काढली जाते।
मात्र आधुनिक परंपरेला फाटा देत शिरसगाव मोजरी येथील नंदकिशोर कांबळे यांनी आपला मुलगा विशालची वरात चक्क बैलगाडीतून काढली आहे. त्यामुळे हा विवाह सोहळा शिरसगाव मोजरी परिसरात सद्यस्थितीत चर्चेचा विषय ठरला आहे. दिवसायतन जयन निखाडे, सिटी न्यूज प्रतिनिधी. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. रविवारी रात्री पुन्हा शहरात एकाची धारदार शस्त्राने केली निर्गुण हत्या. दोघांना पोलिसांनी सोमवारी घेतले ताब्यात. दिवसामध्ये अल्पवयीन बालकांचा अश्लील व्हिडिओ बनवून व्हायरल केल्याची घडली धक्कादायक घटना. दिवसा पोलिसांनी आरोपींना घातल्या बेड्या. जिल्ह्यात उडाली खडबड. जोग धर्मार्थ आयुर्वेद व पंचक्रम रुग्णालयाचे केले उद्घाटन. परमपूज्य जितेंद्र महाराजांचे झाले प्रवचन. 5 दिवसानंतर मनपा कार्यालयाचे दारे उघडली, कामाला झाली सुरुवात. तिवसा भातकुळी नगर पंचायत अध्यक्षपदाची सोमवारी झाली निवडणूक. तिवसा येथे काँग्रेसचे योगेश वानखडे तर भातकुलीत युवा स्वाभिमानच्या योगिता कोलटके यांची लागली वर्णी. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये जी टी 75 एस एन चॅनल 98 सिटी केबल चॅनल 92 जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र डावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.